Hello student. Here we start the next subtopic of conventional representation. The next subtopic is type of sections. Type of sections of drawing. Now there are various sections of drawing. Type of section: full section, half section, then broken section, offset section, revolve section, and removed section. याचे ते परीक्षेमध्ये कन्व्हेन्शन आपल्याला विचारतात. वी हॅव टू means draw this convention. Here you see 3.5 conventional representation of 3.5 type of sections. Full section. आता this is a suppose rib, hollow rib. This is a solid part of rib. This is hollow part. This is side view of circle. This is inside circle. This is dark circle. This is inside circle. Solid part. Okay. These are the solid part. This is inside circle. This is hatching line. Okay. This is a full section. Full section. Type of section. This is the convention of full section. या इथे हा अशा पद्धतीने full section इथे दाखवलेला आहे. Full section is shown over here. या इथे आपण जर हा या रिबचा साइड व्ह्यू आहे, हा आउटर सर्कल, हा इनसाइड सर्कल. इथे आपण या रिबला या इथे हाफ मध्ये कट केला. या इथे एरो दाखवलेले आहे. या इथे दोन एरो दाखवलेले आहे. याला जर आपण हाफ इथे कट केला तर आपल्याला अशा पद्धतीने हा इथे सेक्शन दिसतो. दिस इज कॉल्ड एज फुल सेक्शन. इथे त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. इन अ पॉइंट नंबर 5, इन अ फुल सेक्शन द कटिंग प्लेन लाइन passes fully through the part. Means cutting plane line passes fully through the part. That is called as full section. Okay. Now next is half section. Half section means instead of taking a full section, म्हणजे इथे आपण पूर्ण सेक्शन घेण्यापेक्षा आपण हा क्वार्टर म्हणजे हाफ इथे सेक्शन एवढा सेक्शन आपण घेतो. म्हणजे कंप्लीट थ्रू त्याच्या लाईन मधून पास होण्यापेक्षा आपण इथे त्याचा क्वार्टर सर्कल घेतो. म्हणजे 1/4 आपण फक्त म्हणजे असा हाफ सेक्शन आपण इथे दाखवतो. हा इथे आपण त्याचा हाफ सेक्शन दाखवतोय. तुम्ही इथे जर हा शाफ्ट बघितला, या शाफ्ट वरती हा दुसरा सेकंड पार्ट ठेवलेला आहे आणि इथे की इन्सर्ट केलेली आहे. म्हणजे या शाफ्ट वरती हा हब आणि ही एज ठेवलेली आहे. हे त्याचे साइड व्ह्यू आहे. हा शाफ्ट आहे, ही त्याची की आहे. दिस की इज यूज टू असेंबल दिस शाफ्ट विथ दिस कपलिंग. ओके. मग याचा फक्त आपण हा हाफ सेक्शन घेतला. इथे तुम्ही हा एरो बघू शकत असाल, हा एरो आणि हा एरो. वाईल वाईस वर्सा इन फुल सेक्शन इथे आपण हा कम्प्लीट सेक्शन घेतलेला आहे, फुल सेक्शन घेतलेला आहे या पार्ट मधून. आणि इथे फक्त आपण हाफ सेक्शन घेतलेला आहे. म्हणजे विदाउट टेकिंग दिस फुल सेक्शन वी आर टेकिंग ओनली दिस हाफ सेक्शन. हियर वी आर टेकन फुल सेक्शन. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ फुल सेक्शन. A half section is a view of an object showing one half of the view of section. तुम्ही इथे पाहू शकत असाल. A half section is a view of an object showing one half of the view in section. Showing one half of the view in a section. In a full section, the cutting plane line passes fully through the part. In a full section, the cutting line passes fully through the part. हे दोन डिफरन्स आहेत. Means what is meant by half section, what is meant by full section. इथे आपण फुल सेक्शन पाहू शकत असाल. फुल सेक्शन लाइन passes completely. The cutting plane line passes fully through the part. Half section is a view of an object showing one half of the view of a section. या इथे वन हाफ, इथे फक्त हाफ आपल्याला व्ह्यू इथे दिसतोय, हाफ व्ह्यू. आणि इथे आपल्याला कंप्लीट व्ह्यू हा दिसतोय फुल सेक्शन मध्ये. इथे फक्त आपण हाफ सेक्शन, वी आर टेकिंग ओनली द हाफ सेक्शन. This is the difference between full section and half section. Full section and half section हे तुम्हाला कळायला असेल. नंतर ब्रोकन सेक्शन आपण पाहतो. व्हॉट इज मीन बाय ब्रोकन सेक्शन. ब्रोकन सेक्शनची आपण सगळ्यात पहिले या इथे डेफिनेशन पाहू. ब्रोकन आउट सेक्शन इज अ पार्ट ऑफ एक्झिस्टिंग ड्रॉइंग व्ह्यू. म्हणजे जो एक्झिस्टिंग व्ह्यू आहे ड्रॉइंगचा, that used to remove material to specify depth in order to expose inner detail of model. म्हणजे हे जे मॉडेल आहे तुमचं, या मॉडेलला आता हा कंप्लीट व्ह्यू होता त्याचा. याला आपण कट जर नाही केलं, पण आपण फुल सेक्शन घेण्यापेक्षा किंवा हाफ सेक्शन घेण्यापेक्षा फक्त एवढा सेक्शन आपण ब्रोकन केला आणि त्याचे इनर डिटेल आपल्याला पाहिजे. वी हॅव टू सी इनर डिटेल ऑफ दिस ऑब्जेक्ट. देन वी हॅव टू ब्रोकन दिस मच सेक्शन ओनली. That is called as broken section. Here we have broken this much section only. This is called as broken section.
तुम्ही पाहू शकत असाल इथे इथे म्हणजे आपण कम्प्लीट ऑब्जेक्ट ब्रोक फुल सेक्शन किंवा हाफ सेक्शन वी आर नॉट टेकिंग, वी आर ब्रोकन आउट दिस सेक्शन ओनली, we have broken out this much section only, that is called as broken section. याला आपण broken section असं म्हणतो. तुम्ही इथे पाहू शकत असाल a broken out section is a part of existing drawing view that is used to remove material to a specified depth in order to expose inner detail of model. तुम्हाला ब्रोकन आउट सेक्शन समजलं असेल. आता आपण पुढचा पाहू ऑफसेट सेक्शन. आपल्याला हे 5 सेक्शन पाहिजे, फुल सेक्शन, हाफ सेक्शन, ऑफसेट सेक्शन. So second section is the offset section. An offset is a means of including in a single section several features of an object. काही ऑब्जेक्ट असे असतात की त्याचा आपण वेगवेगळे फीचर्स वी शुड नो. मीन्स वाईल टेकिंग सेक्शन वी शुड नो द व्हेरियस सेव्हरल फीचर्स ऑफ दॅट ऑब्जेक्ट. म्हणजे आपण एका सेक्शन स्ट्रेट लाईन मध्ये त्याचा सेक्शन घेतला तर वी डू नॉट नो द सेव्हरल फीचर्स ऑफ दॅट ऑब्जेक्ट. To do this, the cutting plane line is bent or offset. Cutting plane line is offset to pass through the features of the part. म्हणजे आपण तुम्ही इथे पाहू शकत असाल दिस इज ऑफसेट सेक्शन. आपण आता हा जो टॉप व्ह्यू मध्ये हा सेक्शन तुम्ही पाहताय, दिस इज द टॉप व्ह्यू अँड दिस इज द फ्रंट व्ह्यू. याचा आपण जर हाफ सेक्शन व्ह्यू घेतला, इफ वी कट दिस थ्रू हाफ वी डू नॉट गेट द इंटरनल फीचर्स ऑफ दिस ऑब्जेक्ट. To know this internal features we cut this object from here. आपण या इथून याला अशा पद्धतीने कट करतो, then only we get the internal features of this object. आपण जर समजा इथे फुल सेक्शन घेतला, we do not know get the internal features at this point. So we cut this object like this we cut this object. To know the internal features at this point, आपण या अशा पद्धतीने इंटरनल फीचर्स त्याचे कट करतो. So this is called an offset section. An offset section is a means of including in a single section several features of an object that are not in a straight line. To do this, a cutting plane line is bent or offset to pass through the features of the part. तुम्हाला offset section चा meaning समजला असेल. Next is revolve section and remove section. आता समजा हा this is the object. हा टी सेक्शनचा टेबल आहे. याचा आपल्याला म्हणजे फुल सेक्शन घेतला किंवा हाफ सेक्शन घेतला तरी आपल्याला त्याचा म्हणजे जो सेक्शनल त्याचा व्ह्यू आहे तो आपल्याला कळणार नाही. याचा सेक्शन हा टी आहे, टी आकाराचा याचा सेक्शन आहे. सो वी टेक अ रिव्हॉल्व सेक्शन. आपण या इथे त्याला व्हर्टिकली असा कट करतो आणि दिस इज कॉल्ड एज रिव्हॉल्व सेक्शन. आणि हा सेक्शन इथून काढून इथे बाहेर ड्रॉ केल्यानंतर त्याला आपण रिमूव्ह सेक्शन असं म्हणतो. Means this is the difference between revolve section and remove section. This is offset section, broken section, and full section, half section. These are the 5 different types of section. Full section, half section, revolve and remove section, offset section and broken section. हे आपल्याला इतके कन्व्हेन्शन ड्रॉ करायचे. परीक्षेमध्ये जर तुम्हाला आलं ड्रॉ द कन्व्हेन्शन ऑफ रिव्हॉल्व सेक्शन अँड रिमूव्ह सेक्शन, तुम्हाला कोणताही एक टी सेक्शन किंवा कोणत्या आय सेक्शन सुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता. आणि इथे आपल्याला याचा इंटरनल सेक्शन इथे आपल्याला अशा पद्धतीने टी टाइपचा सेक्शन हॅचिंग इथे आपल्याला दाखवायचं आहे. दॅट इज कॉल्ड एज रिव्हॉल्व सेक्शन. अँड इफ वी रिमूव्ह दिस टी सेक्शन अँड वी ड्रॉ दॅट सेक्शन ओव्हर हियर, देन दॅट सेक्शन इज कॉल्ड एज रिमूव्ह सेक्शन. म्हणजे आपण इथून काढून इथे ड्रॉ केला, दॅट इज कॉल्ड एज रिमूव्ह सेक्शन अँड दिस इज रिव्हॉल्व सेक्शन. ऑफसेट सेक्शन म्हणजे टू नो द सेव्हरल इंटरनल फीचर्स ऑफ द पार्ट वी ऑफसेट द सेक्शन. म्हणजे या इथून आपण ही सेंटरला ही सेक्शन लाईन आणि ही सेक्शन लाईन याच्यामध्ये ऑफसेट आहे. हियर देयर इज सम डिस्टन्स, दॅट इज कॉल्ड एज ऑफसेट. या इथे अशा पद्धतीने आपण ऑफसेट दाखवलेला आहे. दॅट इज कॉल्ड एज ऑफसेट सेक्शन. म्हणजे इथून आपण सेक्शन घेतला आणि इथे पण सेक्शन घेतला आणि देयर इज डिस्टन्स बिटवीन दिस सेक्शन ब्रोकन म्हणजे बेंड झालेला आहे, ऑफसेट झालेला आहे. दॅट इज कॉल्ड एज ऑफसेट सेक्शन. ओके. नाउ नेक्स्ट सेक्शन इज ब्रोकन सेक्शन. म्हणजे आपल्याला पूर्ण फुल सेक्शन न घेता आपल्याला वी हाऊ टू ब्रोक दिस पार्ट, म्हणजे एवढा पार्ट पुरतच आपण डेप्थ याचे इंटरनल फीचर्स आपण पाहत आहे. दॅट इज कॉल्ड एज ब्रोकन सेक्शन.
इतक्या पार्टच आपण इंटरनल फीचर्स वी शुड गेट, दॅट इज कॉल्ड एज ब्रोकन सेक्शन. अँड दिस इज अ फुल सेक्शन. फुल सेक्शन म्हणजे स्ट्रेट लाईन त्या ऑब्जेक्ट मधून फुल्ली पास होते, आणि त्या हाफ सेक्शन ही जी सेक्शन लाईन आहे तिथे हाफ इथून पास होते, म्हणजे इथून आणि इथून हाफ पद्धतीने पास होते, आणि इथे स्ट्रेट लाईन कम्प्लिटली या सेक्शन मधून पास होते, दॅट इज कॉल्ड एज फुल सेक्शन. दिस इज अ हाफ सेक्शन. तर अशा पद्धतीने आपल्याला दिस इज द डिफरन्शिएशन बिटवीन व्हेरियस टाइप्स ऑफ सेक्शन, कन्व्हेन्शन्स ऑफ दिस टाइप्स ऑफ सेक्शन. Full section, half section, then broken section, offset section, revolve section, and remove section. We have to see only this 5 types of section. In a full section, the cutting plane line passes fully through the part. ही जी cutting plane line आहे, that fully passes through the part. म्हणजे इथे तुम्ही the cutting plane line passes fully through the part. That is called as full section. Half section, cutting plane line passes through half of the part. म्हणजे कटिंग प्लेन लाईन हियर हाफ सेक्शन इज अ व्ह्यू ऑफ ऑब्जेक्ट शोइंग वन हाफ ऑफ द व्ह्यू ऑफ सेक्शन. म्हणजे इथे फक्त कटिंग प्लेन लाईन हाफ मधूनच पास होते आहे, दॅट इज कॉल्ड एज हाफ सेक्शन. कटिंग प्लेन लाईन पासेस थ्रू फुल ऑफ द सेक्शन. दिस इज द टू डिफरेंशिएशन. नेक्स्ट इज ब्रोकन सेक्शन. ब्रोकन आउट सेक्शन इज अ पार्ट ऑफ एक्झिस्टिंग ड्रॉइंग व्ह्यू that is used to remove material to specified depth in order to expose inner details of the model. आपण हा पार्ट घेतला, याचे इनर डिटेल आपल्याला पाहण्यासाठी वी हॅव टू ब्रोकन दिस सेक्शन. एवढा पुरताच आपण तो ब्रोकन करतो, दॅट इज कॉल्ड एज ब्रोकन सेक्शन. तुम्ही इथे पाहू शकत असाल, ब्रोकन आउट सेक्शन इज अ पार्ट ऑफ एन एक्झिस्टिंग ड्रॉइंग that is used to remove a material to a specified depth in order to expose inner details of the model. म्हणजे या इनर डिटेल ज्याचे करण्यासाठी आपण फक्त एवढाच सेक्शन ब्रोकन केला आणि तो दाखवला, दॅट इज कॉल्ड एज ब्रोकन सेक्शन. म्हणजे कम्प्लिटली फुल सेक्शन नाही घेतला, हाफ सेक्शन नाही घेतला, वी हॅव टू ब्रोकन आउट टू नो द इनर डिटेल ऑफ दिस मच पार्ट ओनली ऑफ दिस एक्झिस्टिंग व्ह्यू. त्या एक्झिस्टिंग व्ह्यू मधला हा इनर पार्ट ची डेप्थ आपल्याला दिसण्यासाठी we have taken this much section only, that is called as broken section. That is called as broken section. So these are the various types of section: broken section, offset section, revolve section. Broken section means in this existing view only, to know the internal detail depth of this part, we broken out this much part only, that is called as broken section. Offset section means there is offset, there is distance between these two section line to know the several features, several internal features of the part. To know the several internal features of the part, we offset this section. आपण या इथे अशा पद्धतीने आपण ऑफसेट करतो, that is called as offset section. म्हणजे या इथून जाऊन आपण अशा पद्धतीने ऑफसेट करतो, that is known as offset section. तुम्ही इथे पाहू शकत असाल, an offset section is a means of including in a single section several features of an object that are not in a straight line. To do this, the cutting plane line is bent or offset to pass through the features of part. An offset section is a means of including in a single section several features of object that are not in a straight line. म्हणजे या ऑब्जेक्टचे we should know the several features. हा इथला सुद्धा फीचर्स आपल्याला कळायला पाहिजे, त्यामुळे आपण असा कट सेक्शन इथून आपण घेतोय, इथे या इथून आणि इथे आपण ऑफसेट दाखवतोय, बरोबर. सो दॅट इज कॉल्ड एज ऑफसेट सेक्शन. अँड ऑफसेट सेक्शन इज अ मीन्स ऑफ इन्क्लुडिंग इन सिंगल सेक्शन सेव्हरल फीचर्स ऑफ एन ऑब्जेक्ट that are not in a straight line. To do this, the cutting plane line is bent or offset to pass through the features of the part. नंतर आपण रिव्हॉल्व सेक्शन आणि रिमूव्ह सेक्शन. दिस सेक्शन इज रिव्हॉल्व सेक्शन. म्हणजे इथे त्याने रिव्हॉल्व सेक्शन, आपण असा फुल सेक्शन न घेता आपण त्याला रिव्हॉल्व केला. आणि टू नो द सेक्शन, दिस इज अ टी सेक्शन ऑफ दिस टेबल, दॅट सेक्शन इज कॉल्ड एज रिव्हॉल्व सेक्शन. And this sectional revolve section, this T we draw at outset, that is called as remove section. Revolve section are cross section of an elongated form or object rotated toward the plane of projection to show its shape or counter. Okay, so this is called as revolve section.
हाफ सेक्शन, फुल सेक्शन